एस एस बोरवेल कणकवली 6 इंच व 6.5 इंच बोरवेल खुदाई, नवीन पंप फिटिंग व दुरुस्ती करून मिळतील. बोरवेलमध्ये अडकलेले पंप काढून मिळतील. एस एस इलेक्ट्रिक वर्क्स, आचरा रोड, प्रोप्रायटर समीर पाटील. मोबाईल नंबर 94 21 23 71 30 अथवा 94 20 26 12 71. एस एस बोरवेल कणकवली. कचरा प्रकल्पासाठी भूखंड मिळावा यासाठी कुडाळ नगरपंचायतचे नगराध्यक्ष ओंकार तेली आणि त्यांच्या सहकारी नगरसेवकांनी MIDC प्रशासनाविरोधात पुकारलेलं आमरण उपोषण आज दुसऱ्या दिवशी सुरूच होतं. गुरुवार रात्री MIDC प्रादेशिक अधिकाऱ्यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती, पण भूखंड दिल्याचं लेखी पत्र मिळाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही यावर नगराध्यक्ष ओंकार तेली ठाम राहिले. शुक्रवार दुपारी 2 वाजेपर्यंत तरी MIDC कोणीही अधिकारी उपोषणकर्त्यांना भेटले नव्हते. कुडाळ नगरपंचायतीच्या घनकचरा निर्मूलन प्रकल्पाला MIDC दिलेली स्थगिती तात्काळ उठवावी आणि भूखंड नगरपंचायतच्या ताब्यात द्यावा या मागणीसाठी नगराध्यक्ष ओंकार तेली हे आपल्या सहकारी नगरसेवकांसह MIDC कार्यालयासमोर गुरुवारपासून उपोषणाला बसले आहेत. आज दुसऱ्या दिवशीसुद्धा त्यांचं उपोषण सुरू होतं. दुसऱ्या दिवशीसुद्धा अनेक कुडाळवासियांनी भेटून उपोषणाला पाठिंबा दिला. आम्ही शुक्रवारी दुपारी उपोषणस्थळी भेट दिली असता MIDC अधिकाऱ्यांनी भूखंडाबाबतचं पत्र दिल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही असं नगराध्यक्ष ओंकार तेली यांनी स्पष्ट केलं. या आमरण उपोषणाला कुडाळातील नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. त्याचप्रमाणे विविध राजकीय पक्षांनी, त्याचप्रमाणे सर्व राजकीय सामाजिक संस्थांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. रात्री उशिरा 8 नंतर उपस्थित झालेले रत्नागिरीचे आरोप यांच्याशी चर्चा केली असता त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्या आम्ही अमान्य केल्या आणि आम्ही आमच्या मागणीला ठाम राहिलो की आम्हाला एकतर प्लॉट बदलून द्या किंवा असलेल्या प्लॉटवरची स्थगिती उठवा. तर त्यांनी आम्हाला प्लॉट बदलून देण्याचं कबूल केलं आणि त्याचा ताबा पावती आणि नगरपंचायतीला वर्ग केल्याचं पत्र मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाही असं आम्ही रात्रीच त्यांना सांगितलं. त्याप्रमाणे अजूनपर्यंत आम्हाला कुठलाही प्रशासकीय अधिकारी, दुसऱ्या दिवशी उजळूनसुद्धा अजून कुठलाही प्रशासकीय इथे अधिकारी उपस्थित झालेला नाही, त्याबद्दल मी त्यांचा निषेधही व्यक्त करतो. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रशासन यंत्रणा, सर्व कलेक्टर ऑफिसपासून सर्वांना पत्र देऊनही त्यांचेही इथे प्रतिनिधी कोणीही उपस्थित झालेले नाही, त्याबद्दल त्यांचाही मी जाहीररीते सर्व नगरसेवकांतर्फे निषेध करतो. आणि कुडाळ शहरवासियांनी दाखवलेल्या एकजुटीबद्दल कुडाळ शहराचा प्रथम नागरिक म्हणून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. MIDC प्रशासनानं या उपोषणाचा सकारात्मक विचार करत भूखंड लवकरात लवकर कसा देता येईल यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत, त्यामुळे हा प्रश्न सुटून कुडाळच्या घनकचरा प्रकल्पाचा मार्ग मोकळा होईल यात शंका नाही. निलेश जोशी, कोकणनाव, कुडाळ. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणनावचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकणनाव.com.